साटेलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स कणकवली रेल्वे स्टेशन लगत साकारत आहे समर्थ साई रेसिडेन्सी 6 मजली रेरा रजिस्टर इमारत। तुमच्या घराचं स्वप्न आम्ही पूर्ण करणार। साईट पत्ता समर्थनगर रेल्वे स्टेशन नजीक, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग। पालकमंत्री नितेश राणे अवैध धंद्यांना सिंधुदुर्ग जिल्ह्यात थारा देणार नाही असं सांगतायत। मात्र दुसरीकडे भाजप कार्यकर्ते राजरोसपणे सिंधुदुर्ग जिल्ह्यात गोवा बनावटीची अवैध दारू आणतात। पोलिसांच्या कारवाईवरून ही बाब उघड झाली असून अवैध धंदे बंद करण्याची घोषणा केवळ जनतेची दिशाभूल करण्याचा हल्लाबोल ठाकरे शिवसेनेचे विधानसभा प्रमुख सुशांत नाईक यांनी केलाय। कालच बघितलं असाल तुम्ही की बांदा चेकपोस्टवरती ही मोठ्या प्रमाणात कारवाई गोवा बनावट दारू विक्रीची झालेली आहे आणि 5 लाखाची दारू या ठिकाणी पकडली गेली आहे गोवा चेकपोस्ट ज्या ठिकाणी सिंधुदुर्गवर। आणि ही मोठी कारवाई या पोलीस यंत्रणेने केलेली आहे। अशीच बरेच कारवाई कालही 7 लाखाची कुठेतरी दारू पकडली गेली। गोवा बनावटीची दारू मोठ्या प्रमाणात सिंधुदुर्ग जिल्ह्यात येत आहे आणि ह्याच्यावरती पोलीस यंत्रणेचा एक्साईज डिपार्टमेंटचा काही कंट्रोल राहिलेला नाही। त्यामुळे खरं म्हणजे पालकमंत्र्यांना किंवा प्रशासनाला प्रश्न विचारले पाहिजेत। त्यांचेच भाऊ कुडाळ मालवणचे आमदार ह्या ठिकाणी प्रश्न उपस्थित करतायत की ड्रग्स असेल, गांजा असेल, बनावट दारू असेल, अशा पद्धतीचे राजरोसपणे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये हे धंदे अवैध धंदे या ठिकाणी चालू आहेत आणि ह्याला प्रशासन नाकारत आहे का? प्रशासन ह्याला पाठीशी घालत आहे का? राजरोसपणे जे हे करतायत, हे जे कार्यकर्ते करतायत ते कोणाचे आहेत? काल एक भाजप कार्यकर्ता, कणकवलीचा कार्यकर्ता चिंदरकर म्हणून पकडला गेला आणि त्याचं नाव या ठिकाणी आलेलं आहे। काल पोलीस यंत्रणेने त्याला पकडलेलं आहे आणि त्याचंसुद्धा नाव या पोलीस यंत्रणा बाजूला काढून त्याच्यावरती गुन्हा न दाखल करण्याचं धाडससुद्धा करेल अशी भीती या ठिकाणी जनतेमध्ये आहे। त्यामुळे अशा जे कार्यकर्ते जे बोगस काम करत आहेत त्यांनी 5 लाखाची दारू काल पकडली गेली, पण असं मी म्हणेन की गेल्या वर्षभरामध्ये त्यांनी कोट्यवधीची दारू एका कार्यकर्त्याने विक्री केली असेल। असे भाजपचे अनेक कार्यकर्ते यामागे आहेत आणि ते सिंधुदुर्गमध्ये गोवा बनावट दारूची विक्री असेल, अवैध धंदे असतील, ड्रग्ज असतील, अशा पद्धतीचे पण गांजा असेल, अशा पद्धतीचे पण धंदे करू शकत असतील अशी शंका मनामध्ये येते। त्यामुळे ह्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे, मोठ्या प्रमाणात कारवाई केली पाहिजे आणि ही गोवा बनावट दारू ही विक्री ही सिंधुदुर्गातनं हद्दपार झाली पाहिजे आणि जे युवक जे भरकटत आहेत त्यांनासुद्धा एक प्रशासनाने साथ दिली पाहिजे। अशा प्रकारची कारवाई या ठिकाणी झाली पाहिजे। एक्साईज डिपार्टमेंटला ही सगळी पूर्ण यादी, म्हणजे जे गोवा बनावट दारू विकत आहेत त्यांची पूर्ण यादी ह्या एक्साईज डिपार्टमेंटकडे असते। त्यांना त्याचे मोठ्या प्रमाणात हप्ते पोच होत असतात। त्यामुळे ह्यांच्याकडनं ती यादी पोलीस यंत्रणेने घ्यावी, प्रशासनाने घ्यावी, पालकमंत्री नितेश राणे यांनी घ्यावी आणि त्यांच्यावरती कारवाई करावी आणि या सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जनतेचं समाधान करावं, अशा पद्धतीची भूमिका शिवसेनेची असेल। नाहीतर एक्साईज डिपार्टमेंटला जाब विचारल्याशिवाय शिवसेना राहणार नाही। अशा पद्धतीची कारवाई न झाल्यास शिवसेना जाब विचारल्याशिवाय राहणार नाही।